years old. सर्व पक्षीय गारणाच्या अतिक्रमणाच्या बाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या विरुद्ध विराट मोर्चाला उपस्थित असलेले सर्व पक्षीय नेते मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मित्रांनो, मला खरोखरच या उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आश्चर्य वाटलं होतं की सो मोठो निर्णय देत असताना या उच्च न्यायालयाने या गोष्टी कशा बेदखल केल्या। वास्तविक ग्रामविकास विभागाचा मंत्री म्हणून गेल्या 2.5 वर्षामध्ये या पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत ज्याला जागा नाही त्याला आम्ही गायरांमध्ये जागा देऊन घर बांधून दिलेली आहेत। म्हणजे शासनाने आम्ही पैसे दिले तिथं घर बांधून त्यांना दिलं आणि हे 2011 आतली घटना आहे। म्हणजे 2011 नंतर सगळं जर पाळायचं असेल तर किती लोकांची कत्तल करावी लागेल हे मला वाटते उच्च न्यायालयाच्या निदर्शनाला आलं नाही। यापूर्वी एकदा सर्वोच्च न्यायालयाने गायरानाच्या वापराबद्दलचा आदेश दिलेला आहे, त्यानंतरची अंमलबजावणी होणं हे अपेक्षित आहे की हे गायरान हे शिल्लक राहिलं पाहिजे, सार्वजनिक हिताच्या गोष्टीसाठी आलं पाहिजे, हे कधी हे अतिक्रमण होण्यापूर्वी। आता तिथं लोक जाऊन राहिलेले आहेत, घरं बांधलेले आहेत, विजेचं कनेक्शन घेतलेलं आहे, पाण्याचं कनेक्शन घेतलेलं आहे, आता संपूर्ण त्याचा संसार तिथं आहे आणि ती उठून जर घरं पाडायला लागला तर रक्तपात झाल्याशिवाय दुसरं काही होणार नाही। कायदा सुव्यवस्था तर अडचणीत येणारच आहे आणि म्हणून मला वाटतंय आता या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनीच यांनी शासनाला कळवलं पाहिजे की आम्ही हातभार लावून आम्ही काही करू शकत नाही। म्हणून अनेक वेळा असे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निर्णय घेतल्यानंतर यावेळेला अनेक वेळा निर्णय कुठे अंमलबजावणी झाली? ओबीसी शिवाय निवडणुका घ्या कुठे घेतल्या आम्ही? का आम्हाला फासावर चढवलं? बंधुमिळो, कुठल्या तरी न्यायालयाचा निर्णय आहे म्हणून जर जनतेवर अन्याय होणार असेल तर त्याची अंमलबजावणी करायची की नाही यासाठी पुनर्विचार याचिका दाखल करता येते। मला या शासनाचं असे आश्चर्य वाटतंय, इतके दिवस निर्णय झाले, कायदा सुव्यवस्था सगळी अडचण झालेली आहे, राज्यभर असंतोष पसरलेला आहे, यावेळेला उच्च न्यायालयात एक पुनर्विचार याचिका दाखल करायला पाहिजे होती, त्याचा निर्णय घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये जायला पाहिजे होतं, कायद्यामध्ये बदल करायला पाहिजे होता आणि आपल्याला सर्वांना त्यांनी कसल्याही प्रतिजातून मुक्तता दिलीच पाहिजे आणि ही शासनाची जबाबदारी आहे अशी माझी आता कोणत्याही पद्धतीचं मत आहे। आता चंद्रदीप नरकी म्हणाले मी रस्त्यावरचा, रस्त्यावर शिंदे गटात जाऊन आपल्याला हे कायदे करायची तुम्हाला वास्तविक संधी आहे, तुम्ही जाऊन बसलं पाहिजे शिंदे साहेबांकडं आणि सांगितलं पाहिजे की हे ताबड तुम्ही न करण्याची आवश्यकता आहे। कारण आता ही लढाई 3 स्तरीय केली पाहिजे, नाही म्हणून सांगा जाहीर करा। सुयस्कर नको, नाही माझं ठीक आहे, भेटत भाग वेळा नाही, कुठे जबाबदारी घेतली पाहिजे। माझं मत आहे कोल्हापूर जिल्ह्यातील जे शिंदे गटात किंवा भारतीय जनता पक्षात असतील त्यांनी सरकारकडे प्रयत्न केले पाहिजेत, आम्ही उच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात केले पाहिजेत, शासकीय पातळीवर प्रयत्न केले पाहिजेत, अधिकाऱ्यांना अडवलं पाहिजे आणि मी याद्वारे शासनाच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांसारख्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, प्रसंगी तुम्ही राजीनामे द्या नोकऱ्यांचे, परंतु इकडं आता तुम्ही अतिक्रमण करायला येऊ नका। त्याला सांगा साहेब आम्ही नोकरी करू शकत नाही, आम्ही काढू शकत नाही, आम्ही कुणाही दारा जाऊ शकत नाही, तोपर्यंत हे थांबणार नाही आणि म्हणून ही 3 स्तरीय आणि मग हे थांबलं नाही 8-10 दिवसात तर आपल्याला कोल्हापूर जिल्हा बंद करावा लागेल आणि फार मोठा विराट म्हणजे मला वाटते पूर्णपणाने या सगळ्यांना सोळो की परुख करून सोडलं पाहिजे, एवढीच विनंती आणि मी तरी करतो। या लढ्यात संपूर्णपणानं आपण सर्वांनी जीवाची बाजी लावून काम करूया एवढी विनंती करतो आणि शेवटपर्यंत आता हा लढा सोडायचा नाही एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो। जय जय महाराज।